नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत खुब्या सुकी कर्ज पळोवया। सुकी कर्जाक आमका जाय सुमार अर्ध किलो खुबे। आम्ही हांगा दाखयली रेसिपी यूज करून तिसऱ्याचे, कालवाचे आणि कुर्ल्याच बी सुकी करच्या जाता। 2 होड कांदे बारीक शिंदून घेवका। 1 वाटी सोय, अर्ध चमचो हळदी पिठो, 2 चमचे मिरसांगे पिठो, 1 होड चमचो आमसाणे उदक, रुचीपुरती मीठ आणि 2 चमचे तेल। सगळ्यात पहिली खुबे क्लीन करून धुवून चमकन घेवका आणि थोडी खुब्याक एक शिपी दवरका। सुकी करच्याक कायलीत तेल हुनकन घेवका। तेल हुन जाल की तातूंत कांदो भाजून घेवका। कांदो जराशी तांबडी जातपर्यंत भाजून घेवका आणि तो बेगी भाजच्याक तातूंत थोडेशी मीठ घालका। कांद्याचो कलर चेंज जावचे लागले की तातूंत हळदी पिठो, मिरसांगे पिठो आणि सोय घालका। आणि सोय आणि दोन्ही पिठे सुमार अर्ध मिनिट तेला भितर जराशी परतून घेवका। सोय जराशी भाजून जाल की तातूंत भितर खुबे आणि रुचीपुरती मीठ घालका। कांदो भाजतन बी मीठ घाले उरता, तश म्हण दुसरे पेटी मीठ जराशी पळोवन घालका। खुबे आणि मीठ जराशी मिक्स करून घेवया। खुब्याचेच उदा सुटील उरता, तश म्हण वयल्यान आणि उदा घालचे पडना। लास्टाक वयल्यान आमसाणे उदक घालका। सगळे एक पेटी बरेकन मिक्स करून घेवका आणि धाकणी धापून सुमार 5 मिनिट खुबे शिजच्या सोडका। खुबे बेगी शिजतात। 5 मिनिटानंतर धाकणी काढका आणि तशीच अनेक 5 मिनिट खुब्याचे उदक सुकतपर्यंत शिजच्या सोडका आणि उदक पुरा याटील की गॅस बंद करा। खुब्या सुके रेडी असा। तुम्ही हे एकदम सिंपल, इजी आणि टेस्टी खुब्या सुके घरात ट्राय करा। कशी लागली म्हणून कमेंट करून कळया। आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक आणि शेअर करा आणि आमगेल टीम सॅफ्रॉन चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।